सामाजिक सांस्कृतिक आणि राजकीय विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी News24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहत आहे News24 सह्याद्री। पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी जिल्ह्याची खबरबात मध्ये। शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथे छत्रपती संभाजीराजे पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज मध्ये कामगार नेते काटेमामा या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन आमदार मोनिका राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलंय। यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले, प्राध्यापक शिवाजी काटे, शिवसेनेचे शहर प्रमुख सिद्धार्थ काटे, संजय फडके, DYSP सुदर्शन मुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते। विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी काटेमामा पुण्यस्मरण सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत। जामखेड तालुक्यातील कवडगाव येथील सेवा संस्थेच्या निवडणुकीमध्ये 30 वर्षांनंतर सत्ता परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात सत्ता आल्याने नवनिर्वाचित चेअरमनपदी अंकुश राऊत तर व्हाईस चेअरमनपदी अंगद खोसे यांची बिनविरोध निवड झाली आहे। या निवडीबद्दल त्यांचा सत्कार जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुधीर राळेभात यांच्या हस्ते करण्यात आलाय। यावेळी सरपंच सीताराम कांबळे, उपसरपंच सुरेश खोसे, माजी सरपंच सखाराम भोरे यांसह नवनिर्वाचित सदस्य आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते। कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्याच्या कडेला छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपली दुकानं थाटली आहेत। यामुळे शहरातील वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याने आज कोपरगाव नगर परिषद प्रशासनाने आणि कोपरगाव शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी शांताराम गोसावी आणि पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण मोहीम संयुक्तरित्या राबवण्यात आली आहे। शहरातील बसस्थानक परिसर, मेन रोड, धारणगाव रस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज परिसरातील सर्व थाटलेली दुकानं यावेळी काढण्यात आली आहेत। प्रसंगी काही व्यावसायिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेतली आहेत, तर काही व्यावसायिकांनी याला विरोध दर्शवल्याने प्रशासन आणि राजकीय नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे। तसेच कोपरगाव बस आगाराच्या प्रवेशद्वारासमोरील असलेल्या चहा, नाश्ता आदी दुकानं देखील यावेळी काढण्यात येऊन व्यापारी धर्मशाळा समोरील अतिक्रमणं देखील काढण्यात आली आहेत। 100% अतिक्रमण काढा, पण कोपरगाव शहरामध्ये त्या टोकापासून या टोकापर्यंत कोणाचे चेहरे पाहून त्यांचं अतिक्रमण काढू नका। कोपरगाव शहरातलं सगळंच अतिक्रमण काढायचं तर सगळ्यांचंच काढा। बऱ्याच ठिकाणी लोकांनी रस्त्यावर टपऱ्या लावलेल्या आहे, गाड्या लावलेल्या आहे, त्याच्यामुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा होते, नागरिकांची खूप मोठी गैरसोय होते। त्यामुळे आज ही मोहीम आम्ही सुरू केलेली आहे। सर्व आम्ही जे काही टपरीधारक आहे यांना विनंती करणार आहोत की कृपया आपण आपल्या जे काही टपरे आहे किंवा ज्या हातगाड्या आहेत त्या सार्वजनिक रस्त्यावर लावू नका, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही। कारवाईतला प्रथम दिवस असल्यामुळे बऱ्याच लोकांना आम्ही समज दिलेली आहे, पण याच्यावर जर त्यांना परिणाम होणार नाही तर निश्चित सक्तीने कारवाई केली जाईल। नागरिकांना आव्हान, माझा विनंती आहे की रस्त्यावर आपली वाहनं किंवा आपलं कुठला व्यवसाय करताना काळजी घेतली पाहिजे, रस्त्याला वाहतुकीला अडथळा होणार नाही अशी दक्षता प्रत्येकाने घ्यावी, अन्यथा याच्यावर कारवाईला प्रत्येकाला सामोरं जावं लागेल। कोलेगाव येथे फॅब्रिकेशनचं दुकान फोडणारे दोन आरोपी जेरबंद करण्यात आले आहेत। यातील एक आरोपी फरार असून तोफखाना पोलिसांचं पथक फरार आरोपीचा शोध घेत आहे। अकिल शेख उर्फ भुर्या आणि राजकुमार निसाद अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत, तर आरोपी अनिल घोडके हा फरार आहे। अटक केलेल्या आरोपींना 25 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। बोलेगाव येथील दत्त मंदिराजवळ असलेल्या फॅब्रिकेशनच्या दुकानात ही चोरी झाली होती। आरोपींनी 7 लोखंडी बाकडे, 2 भारत गॅसच्या टाक्या, 1 गॅस शेगडी, 2 पोत्यामध्ये ठेवलेले जर्मलचे पातिले आणि 2 स्टीलचे डबे चोरून नेले होते। सुनील भालेराव यांनी या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता। तोफखाना पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस हेड कॉन्स्टेबल दत्तात्रय जपे, विक्रम वाघमारे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे। श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये आरोपी यांना अटक न करणे आणि तपासामध्ये आरोपींच्या बाजूने मदत करण्यासाठी 17,000 रुपयांची लाच घेताना श्रीगोंदा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडला आहे। त्याच्यावर श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे। संजय बबन काळे असं अटक केलेल्या पोलिसाचं नाव आहे। जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती। रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News24 सह्याद्री। विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत, पाहुयात पुढील बातम्या।
बोरिवली मुंबई येथील एका इसमाचा श्रीरामपूर शहरातील एका लॉजमध्ये कुजलेल्या अवस्थेत असलेला मृतदेह आढळून आला आहे. या व्यक्तीचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. श्रीरामपूर शहरातील सूर्या लॉजमध्ये उमर मेहबूब शेख हा व्यक्ती 15 मार्चला लॉजमध्ये आला होता. मात्र 3 दिवसापासून हा इसम बाहेर आलाच नाही. या रूममधून कुजलेला असा वास येऊ लागल्याने लॉजचे मालक यांनी काल सकाळी श्रीरामपूर पोलिसांना याबाबतची माहिती दिली आहे. एका अज्ञात व्यक्तीने डोंगरावरील गवताला आग लावल्याने मोठ्या प्रमाणात वणवा पसरून डोंगरा शेजारी असलेल्या शेतातील 4 पॉलीहाऊस जळून खाक झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं सुमारे 10 लाखांचं नुकसान झालं असून वणवा पेटवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नगर तालुक्यातील सारोळा कासार आणि अस्तगाव या 2 गावांच्या सीमेवर असलेल्या डोंगरावरील तरवडी मळा येथे ही घटना घडली आहे. तरवडी मळ्यामध्ये मनीषा काळे यांच्या नावे ही शेतजमीन असून शेतात त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी 4 पॉलीहाऊस उभारले होते. शेतकरी काळे यांचे या आगीमध्ये 10 लाखांचं नुकसान झालं असून या नुकसानीचा कृषी विभागाच्या वतीने पंचनामा करण्यात आलाय. महिला आणि बालविकास विभागाला बाल न्याय निधी उपलब्ध झाला असून कोविड-19 मुळे एक किंवा दोन्ही पालक गमावलेल्या 3 ते 18 वयोगटातील बालकांच्या शैक्षणिक खर्चासाठी प्रत्येकी 10,000 रुपये मदत देण्यात येणार आहे. या योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याचं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. या योजनेसाठी पात्र लाभार्थी यांनी तालुक्यातील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी, संरक्षण अधिकारी तसेच जिल्हा स्तरावर जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी अर्पित हाऊस श्री संजय जवेरी यांची इमारत सर्जेपुरा अहमदनगर यांच्याकडून अर्जाचा नमुना घेऊन आवश्यक कागदपत्रांसह प्रस्ताव या 3 कार्यालयापैकी एका कार्यालयामध्ये जमा करावं असं यावेळी सांगण्यात आलंय. मागासवर्गीय महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी फरार असलेला आरोपी गोविंद मोकाटे याचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातही फेटाळण्यात आलाय. जिल्हा सत्र न्यायालयाने हा जामीन फेटाळल्याने मोकाटे याच्या अडचणी वाढल्या आहेत. नगर तालुक्यातील जेऊर येथील राजकीय पुढारी असलेल्या मोकाटे यांनी महिलेचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात आरोपीवर अॅट्रॉसिटी ऍक्टप्रमाणे वाढीव कलम देखील लावण्यात आला आहे. आरोपी मोकाटे फरार असून त्याच्या वतीने उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन ठेवण्यात आलाय. हा युक्तिवाद ग्राह्य धरून उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही के जाधव आणि संदीप कुमार मोरे यांनी 15 मार्चला गोविंद मोकाटे याचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावलाय. पीडित महिलेच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ आर एस देशमुख यांनी बाजू मांडली आहे. अकोले तालुक्यात मधुकरराव पिचड आमदार असताना तळेविहीर शिंदे येथे पाणी योजना राबवण्यात आली होती. ही पाणी योजना सदोष असल्याने या परिसरातील नागरिकांना ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई भासत असल्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. यावर राज्याचे सार्वजनिक पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी महत्त्वपूर्ण आश्वासन दिलंय. गुलाबराव पाटील पुढे म्हणाले आहेत की तळेविहीर शिंदे येथे मार्च एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये पाण्याचा तुटवडा होतो. त्यामुळे नदीमधून या गावांना पाणी घेण्याचा आदेश मी दिला आहे. या योजनेला निधी जिल्हा परिषदेमधून मान्यता मिळेल असं गुलाबराव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. या बातमीबरोबर जिल्ह्याची खबरबातमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र पाहत राहा News24 सह्याद्री. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. शब्दांचं सामर्थ्य विश्वसनीयतेची उंची News24 सह्याद्री.